Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco, and Porvorim. We are hosting 77 National Football Championship, Santosh Trophy 2024. So फाल्यांसावन आमची संतोष ट्रॉफी चालू जातली. तेतून टीम पार्टिसिपेशन आसा केरला, गोवा, छत्तीसगड, गुजरात आणि जम्मू काश्मीर. सो ग्राउंड आमी आता एका संतोष ट्रॉफी होस्ट करपाक SAG बेनावली फुटबॉल ग्राउंड वेन्यू जातलो. फर्स्ट मॅच जातली 9तार फाल्यां ती 9 o'clock जम्मू काश्मीर एंड गुजरात. सेकंड मॅच 4 छत्तीसगड आणि गोवा. तेतून आमचे चीफ गेस्ट म्हणून ऑनरेबल चीफ मिनिस्टर पार्टिसिपेशन मिन्स ते येवपाचे आसा आणि स्पोर्ट्स मिनिस्टर, लोकल MLA आणि SCG डायरेक्टर आणि सेक्रेटरी फॉर स्पोर्ट्स स्वितिका, तांकां आमी इन्वायट केल्ले आसा.